नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधले बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी, यहां पॉसिबल है। आता पाहूया सविस्तर बातम्या। ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये। ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 1064 77। सावंतवाडी आत्मेश्वर मंदिराजवळ असलेलं जुनं आंब्याचं झाड आत्मेश्वर मंदिराच्या छपराच्या काही भागावर आणि गाडीवर कोसळलं। सुदैवानं यात मोठी हानी झाली नाही। प्रत्येक पनीर सारखं नसतं। शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा। गोखोड मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे, त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते। काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते। म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा। शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद। आजच घरी आणा गोखोड मलाई पनीर। विरोधकांकडून विद्यार्थ्यांच्या आंदोलनाचा राजकारणासाठी वापर होतोय असा आरोप आमदार दीपक केसरकर यांनी केलाय। जे तरुण असतात या तरुणांना एका केसमध्ये कॉक्रोच नावाने संबोधलं गेलं आणि त्याच्यामुळे थोडीशी नाराज होऊन सगळे लोक एकत्र आले। एकत्र येण्याचं प्लॅटफॉर्म हा वेगळा होता आणि नीटची परीक्षा हा एक वेगळा विषय होता। आता नीटच्या परीक्षेचं राजकारण होतंय। खरं तर विद्यार्थ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून कशा रीतीने ही सिस्टम सुधारायची हे बघितलं गेलं पाहिजे। कारण ही एवढी मोठी परीक्षा असते आणि संपूर्ण भारतामध्ये घेतली जाते, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये एखादी व्यक्ती ती त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असेल तर ती फुटू शकते। आणि ह्याचं मुख्य कारण असं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये क्लासेसचं जाळं हे भारतामध्ये तयार झालेलं आहे। मोठ्या प्रमाणात फी ही विद्यार्थ्यांकडून घेतली जाते आणि त्याच्यामुळे हा जो पैसा निर्माण होतो
याच्यामधून लोकांना लाच देण्याचा प्रयत्न केला जातो आणि एखादी व्यक्ती जरी फुटली तरी पेपर लीक होऊ शकतो. म्हणून ही संपूर्ण सिस्टम बदलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. खरं तर आपली रेग्युलर सिस्टम आहे, या सिस्टममधून मुलं शिक्षण घेत असतात, त्यांना 12वीमध्ये असलेल्या मार्कचं सुद्धा कन्सिडरेशन झालं पाहिजे. अधिक नीटच्या परीक्षेचं मिळून हे करता येईल. 50% गुण विभागून देता येतील आणि हे कशा रीतीने सुधारायचं याची चर्चा विद्यार्थ्यांची होऊ शकते, विद्यार्थ्यांच्या संघटनाशी होऊ शकते. परंतु राजकीय व्यक्तीने याच्यामधून दूर राहण्याची आवश्यकता आहे. ही खरी काळाची गरज आहे. कारण शिक्षण क्षेत्रामध्ये राजकारण येता कामा नये असं मानणाऱ्यापैकी एक कार्यकर्ता मी स्वतः आहे. उद्धव ठाकरेंनी त्या ठिकाणी भेट दिली आहे आणि आता पत्रकार त्याने असं म्हटलं की हुकुमशाही लादणार असेल तर मुलं आंदोलन. मुळात मुलं त्यांची मुलं आहेत का ती? त्यांची मुलं नाही आहेत. त्यांच्या मुलांच्या आंदोलनामध्ये मध्येच कोणीतरी सहभागी होतात. तुम्ही बघा की एखादे मुलं नसलेली सुद्धा लोक ही तुम्हाला टीव्हीवर दिसतात त्या आंदोलनामध्ये. तर ती युवकांशी चर्चा झाली पाहिजे, ह्याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही आणि ती चर्चा करायची तयारी शासनाने दाखवलेली आहे. नड्डा साहेबांची त्यांची तयारी हे झालेली आहे, चर्चा झाली आणि त्याच्यानंतर वांगचुकजीने आपलं उपोषण सुद्धा मागे घेतलेलं आहे. कारण त्यांचा उद्देश सिस्टम सुधारणं हे आहे, त्याच्यातून राजकारण करणं हे नाही आहे. आणि ही जी राजकीय लोक बोलत आहेत यांचा उद्देश ह्याच्यामधून राजकारण करून स्वतःची पोळी भाजून घेण्याचा आहे. विद्यार्थ्यांच्या हिताचा कुठलाही विचार त्यांच्याकडे नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं की घेतलेच आंदोलन होतं, त्याच्यावर उद्धव ठाकरे असं म्हणाले की घेतलेच आंदोलनाने भाजप नाटापासून प्लेस काय. एक गोष्ट अशी आहे की शेवटी आपल्याला हे बघायला लागेल की सिस्टम कशी सुधारायची आणि कोणाच्या राजीनाम्याने ही सिस्टम सुधारणार नाही. याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये विचार मंथन व्हायला लागेल आणि ते विचार मंथन हे राष्ट्राच्या स्तरावर, राज्याच्या स्तरावर झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी सहकार्य केलं पाहिजे, विद्यार्थ्यांच्या संघटनांनी सहकार्य केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि राजकीय लोकांनी त्याच्यापासून लांब राहिलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने त्यांना मुलांच्या बद्दल आत्मीयता आहे असा याच्यातून अर्थ निघू शकेल. शरद पवारांनी काल जंतर मंतरवरती भेट घेतली होती, त्यानंतर आज त्यांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली आहे. सुप्रिया सुळे देखील त्याच्यासोबत या आंदोलनासंदर्भात भेट असल्याचं बोललं जाते. नेमकं काय शरद पवार मध्यस्थी करतात? बघा, आदरणीय पवार साहेबांना खूप अनुभव आहे आणि या अनुभवाचा फायदा निश्चितपणे त्या विद्यार्थ्यांना झाला तर ते चांगलीच गोष्ट ठरेल असं मला वाटतं. विद्यार्थी जे आंदोलन करतायत त्यांना दबाव खोटी आणि आतंकवादी अशी उपमा दिलेली आहे. कोणी? दबाव खोट. नाही, बघा, सदाभाऊ खोत काय बोलले त्याच्यावर मी काही बोलणं योग्य नाही असं मला वाटतं. मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना विश्वासामध्ये घेतलं पाहिजे आणि ते विश्वासात घेतलं जाईल याची मला खात्री आहे. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून उद्योजक पैंकाणे हे दोडामार्ग तालुक्यातील आडाई MIDC इथं 100 कोटी रुपयांची गुंतवणूक करून डाटा कंटेनर तयार करण्याचा कारखाना सुरू करत आहेत. वाढदिवसानिमित्तानं माझ्या मित्रानं मला दिलेली ही भेट आहे अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली. सावंतवाडी इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी क्रिएटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग सोल्युशन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे मालक सुनील पैंकाणे आणि संचालक संदीप रेडकर उपस्थित होते. माझे अनेक मित्र आहेत जे माझ्या प्रेमापोटी काही गुंतवणूक माझ्या मतदारसंघामध्ये पूर्वीसुद्धा त्यांनी केली आहे. असेच माझे एक मित्र पैकाणे आहेत ज्यांनी एक मोठी इंडस्ट्री बांदा विभागामध्ये सुरू केली आणि जवळजवळ आता त्या ठिकाणी 4 कारखाने आहेत. या निमित्ताने त्यांनी आणि काही गुंतवणूक करण्याचं कबूल केलं आहे. त्यांचे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, सुनील पैकाणे, आणि त्यांचे मॅनेजर आहेत, जनरल मॅनेजर रेडकर साहेब, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याकडे जी डाटा सेंटर असतात या डाटा सेंटरना त्या ठिकाणी एक जसं आपल्याकडे मोठे मोठे कंटेनर असतात तसा टाईपचा कंटेनर लागतो आणि हल्लीच्या दिवसामध्ये कंटेनरमध्ये डाटा सेंटर सुरू करण्याचा एक मोठा भाग
भारतामध्ये सुद्धा सुरू झालेला आहे आणि त्याच्यामुळे अशा डाटा सेंटरना लागणारे कंटेनर तयार करण्याची फॅक्टरी ही पैकाणी ग्रुपने त्या ठिकाणी सुरू करण्याचं मान्य केलं आहे. त्याच्यासाठी त्यांना 6 एकर जागा लागणार आहे. तर उद्याच दुपारी 12 वाजता मी अपॉइंटमेंट ठरवली आहे. मी खरं तर उद्या मला मुंबईला जायला लागेल, परंतु स्वतः अतुल पैकाणीसुद्धा उद्या येतील, MIDCचे अधिकारी येतील आणि 6 एकर जागा जिथे सिलेक्ट करतील त्या ठिकाणी हा नवीन प्रकल्प होईल आणि साधारण खेळत्या भांडवलासकट साधारण 100 कोटीची गुंतवणूक त्याच्यामध्ये होईल. त्याच्यामध्ये 60 कोटीच्या आसपास ही फिक्स गुंतवणूक आणि 40 कोटीच्या आसपास खेळतं भांडवल म्हणून 100 कोटीची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी होईल. आणि पहिल्या टप्प्यामध्ये 60च्या आसपास लोक आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 100 ते 150 लोक हे त्या ठिकाणी नोकरीला लागतील. शेवटी एका अर्थाने माझ्या मित्रांनी दिलेली ही वाढदिवसाची भेट असं मी समजतो, कारण युवकांना रोजगार मिळणं ही फार मोठी गरज ही त्या भागातली आहे आणि ते ओळखून पैकाणी जे करतायत त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि उद्या मी सूचना देईन, त्या ठिकाणी सरपंचांना सुद्धा उपस्थित राहायच्या सूचना देईन, सभापती उपसभापतींना उपस्थित राहण्याची सूचना देईन आणि एक चांगली सुरुवात ही त्या दृष्टीने होईल. 45 कारखाने ऑलरेडी सुरू झालेले आहेत. दर गुरुवारी त्या ठिकाणी MIDCचे अधिकारी उपस्थित असतात आणि त्याच्यामुळे ज्या लोकांना नवीन कारखाने त्या ठिकाणी घालायचे आहेत त्यांचा मार्गसुद्धा आता मोकळा झालेला आहे. परंतु पुढच्या व्हिजिटला ज्यावेळेला मी येईन त्यावेळेला मी सुद्धा त्या ठिकाणी भेट देईन आणि जास्तीत जास्त इंडस्ट्रीज कशा या मतदारसंघामध्ये येतील त्याच्यासाठी आम्ही योग्य ती काळजी घेऊ. 700 लोक सध्याच काम करतात. लोक बऱ्याच वेळेला टीका करतात, ते काय बघत नाहीत की किती इंडस्ट्री आणल्या, किती लोक काम करतात आणि आढाळी सुरू झाल्यानंतर आणि लोकांना काम मिळेल. आणि वाफुलीला सुद्धा आमचा प्रयत्न आहे की ॲडजॉईनिंग जमीन जर मिळू शकली तर तिथं सुद्धा एक्सपान्शन करायचं, जेणेकरून बांदा परिसरातल्या लोकांना या ठिकाणी रोजगार मिळेल आणि आडाळी परिसरातल्या म्हणजे दोडामार्ग तालुक्यातल्या लोकांना तिथं रोजगार मिळेल. क्रिएटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं नाव आहे, पैकाणे ग्रुप आहे आणि माझं नाव सुनील पैकाणे. लँड हातात मिळाल्यावर 6 ते 8 महिन्यात कमर्शियल प्रोडक्शन चालू होणार. त्याच्या आधी मी एकच मिनिट घेतो. दीपकबाईंना आम्हाला सिंधुदुर्गात इन्व्हाइट केलं 2010 साली. आमचा कारखाना गोव्यात आहे आणि वी आर व्हेरी थँकफुल, आभारी आहोत दीपकबाईंचं. 100 लोक होती 2010 साली. 16 वर्षात आता आम्ही जवळजवळ 700 लोक आहेत तिथे वाफुली इंडस्ट्रियल इस्टेटला. ती जागा आमची भरली आहे म्हणून दीपकबाईंनी आढाळी इंडस्ट्रियल इस्टेटला आम्हाला सांगितलं की तिथे जागा अलॉट करताय म्हणून. तर वन्स अगेन आभारी आहोत. 6 ते 8 महिन्यात आमचं प्रोडक्शन चालू होणार. तिथे जातो गोव्याचे लोक जेव्हा आम्ही तोयाला आहेत, रेडियस ऑफ 15-20 किलोमीटर्स, आम्ही जाऊन त्यांना इन्व्हाइट करून, जे ट्रेन पण नाहीत तर आम्ही त्यांना ट्रेन करून वी मेक शुअर दॅट दे आर देअर विथ अस. इथे पण जे लोक आहेत ॲव्हरेज एम्प्लॉयमेंट एज जे आहे ते 10 ते 12 वर्ष आहे. 16 वर्षाच्या आमच्या सिन्स वी एस्टॅब्लिश्ड इन वाफुली. सो वी ऑलवेज गो विथ लोकल आणि आम्ही लोकल यूथनाच जनरली ITI तरी असायला पाहिजे. पण इव्हन 12th पास आम्ही अनस्किल आहे तर आम्ही त्यांना स्किलिंग करतो डिपेंडिंग ऑन आवर इंडस्ट्री रिक्वायरमेंट आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना प्रोत्साहन देतो. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आमदार दीपक केसरकर यांनी दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली अर्पण केली. अजित पवारांशी माझे घनिष्ठ संबंध होते. मला एकेरी नावानं हाक मारणारे ते नेते होते. त्यांच्यासोबत अर्थसंकल्प सादर करण्याची संधी मला अनेकदा लाभली. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी हे नातं पुढे जोपासले अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. आणि आजचा दिवस माझ्या दृष्टीने महत्त्वाचा आहे की माझ्याशी अत्यंत जवळच्या असलेल्या 2 व्यक्तींचा आज वाढदिवस होतो. त्याच्यामध्ये अजितदादा आज आपल्यामध्ये नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमासाठी मुद्दाम मी मुंबईवरून सिंधुदुर्गला आलो. आज सकाळी श्रद्धांजलीचा कार्यक्रम झाला. दादा हे अत्यंत कर्तव्यदक्ष असे मंत्री होते आणि दादांचं वैशिष्ट्य असं होतं की सकाळी 5ला बरोबर ते उठायचे आणि 7ला त्यांचं ऑफिस सुरू व्हायचं.
म्हणजे त्यांच्या घरचं जे ऑफिस आहे ते त्यांचं 7ला सुरू व्हायचं आणि त्यांनी जरी मीटिंग लावल्या मंत्रालयामध्ये तर सर्वात अगोदर ते उपस्थित असायचे दादा. आणि दादांची दुसरं असं आहे की ते अत्यंत टापटीप स्वतः नेहमी राहिलेले आहे. कारण मी अनेक वर्ष त्यांच्याबरोबर काम केलं. कुठल्याही तऱ्हेचा कचरा जरी एखादा कुठे पडलेला दिसला तरी ते स्वतः उचलून त्या ठिकाणी सूचना द्यायची की ह्या ठिकाणी कशा रीतीने स्वच्छता पाहिजे. एखादी इमारत बांधायची असली तरी ती इमारत कशा रीतीने सर्वोत्तम असेल अशी त्यांची दक्षता असायची. आणि दादांनी स्वतःचं करिअर हे काय पॉलिटिशियन म्हणून सुरू केलं नाही, त्यांनी एक शेतकरी म्हणून स्वतःचं करिअर सुरू केलं. त्याच्यामध्ये ते शेती करायचे, त्याच्यामध्ये दुधाचा व्यवसाय ते करायचे आणि त्याच्यामधून त्यांनी आपलं करिअर सुरू केलं. परंतु ही जी शेतीशी किंवा भूमीशी असलेली नाळ ही त्यांनी शेवटपर्यंत जपली आणि म्हणून पुढच्या काळामध्ये सहकार क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी ते करू शकले. कारण त्यांना वारसा तर पवारसाहेबांचा होता, परंतु मुळातच त्यांना शेतीबद्दल आवड होती, कामगारांच्याबद्दल आपुलकी होती आणि त्याच्यामुळे पवारसाहेबांच्या नंतर खऱ्या अर्थाने कोऑपरेटिव्ह जर कोणी महाराष्ट्रामध्ये सांभाळलं असेल तर ते अजितदादांनी सांभाळलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे झटपट निर्णय घेणं, थोडंसं बोलणं कटू असलं तरी लगेच एखादा विनोद करून त्या माणसांना हसवणं, एखाद्या माणसाचं काम होणारं असेल तर ताबडतोब तोंडावर ते होतं म्हणून सांगणं आणि नाही होत असेल तरी ते ताबडतोब सांगणं हे त्यांनी आयुष्यभर जपलं. आणि कधीही दादा परखड होते म्हणून माणसं तुटली असं मात्र कधीच झालं नाही. आयुष्यभर त्यांनी माणसं जपली. आम्ही त्यांच्यावर सगळे खूप प्रेम करायचो. मी पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होतो आणि ज्यावेळेला राष्ट्रवादीचे काँग्रेसपेक्षा जास्त आमदार निवडून आले त्यावेळेला पवारसाहेबांना भेटणारे पहिला कार्यकर्ता मी होतो. मी थेट बारामतीला गेलो आणि मागणी केली की आता तरी दादांना मुख्यमंत्री करा. शेवटपर्यंत काही दादा मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत, परंतु कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ही भावना निश्चितपणे होती आणि त्या काळामध्ये ती संधी होती की राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जास्त आमदार निवडून आलेले होते आणि त्याच्यामुळे दादांना मुख्यमंत्री त्या काळामध्ये केलं जाईल अशी राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता म्हणून माझी अपेक्षा होती. माझे पवारसाहेबांचे खूप जवळचे संबंध होते, त्याच्यामुळे जाऊन विनंती केली. परंतु दादांनी सुद्धा ते प्रेम कायम जपलं. म्हणजे मी मंत्री झाल्यानंतर सुद्धा दादा त्यावेळेला माझ्या शेजारीच दादांचा बंगला होता. मुद्दाम मला सांगितलं की माशाचं जेवण तयार कर म्हणून. स्वतः दादा आले, वहिनी आल्या घरी. म्हणजे तो एक आपुलकीचा धागा त्यांनी कायम जपला. कायम मला एकेरी हाक मारायची. आणि आमच्याकडे पूर्वी राज्यमंत्री नव्हते 2 वर्षाच्या काळामध्ये. त्या दोन्ही वर्षी अर्थमंत्री दादा होते. त्याच्यामुळे महाराष्ट्राचा अर्थसंकल्प दोन्ही वर्षी मांडण्यासाठी त्यांनी मला त्या ठिकाणी संधी दिली आणि दोन्ही वेळेला मी तो अर्थसंकल्प मांडू शकलो. म्हणजे एकाच वेळेला म्हणजे मी जवळजवळ 7 ते 8 वेळा, कारण एकदा फडणवीस साहेबांनी सुद्धा मला दिलेली होती. 7 ते 8 वेळा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मला मांडता आला. ह्याचं कारण हे असलेले प्रेमाचे संबंध आणि त्याच्याचबरोबर एक आपला हा कार्यकर्ता आणि तो निश्चितपणे व्यवस्थित बोलू शकतो, अर्थसंकल्प मांडू शकतो, अर्थसंकल्पावर उत्तर देऊ शकतो. ही भावना दादांनी जपली आणि दादांच्या जाण्याने खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राला दुःख झालेलं आहे. आम्हाला सर्वांना दुःख झालेलं आहे. आणि 2 ज्याला आपण टॉवरिंग पर्सनॅलिटी म्हणतो, एकाच दिवशी जन्माला येणं हा सुद्धा एक योगायोग असतो. की दादा कायम उपमुख्यमंत्री राहिले आणि फडणवीस साहेब कायम मुख्यमंत्री राहिले. काही काळ ते उपमुख्यमंत्री सुद्धा राहिले, परंतु जेवढे दादांशी माझे संबंध होते तेवढेच किंबहुना त्याच्यापेक्षा थोडेसे अधिकचे जवळचे संबंध हे फडणवीस साहेबांच्या बरोबर राहिले. खरं तर माझं कोकणामध्ये राजकीय थोडासा संघर्ष मधल्या काळात झालेला होता. त्या संघर्षानंतर मी भाजपमध्ये यावं असं फडणवीस साहेबांची इच्छा होती. त्यावेळेला ते स्वतः प्रदेशाध्यक्ष होते, परंतु त्या काळामध्ये माझे काही रिलेशनसुद्धा होते, आमचे म्हणजे नातेगोतेचे संबंध होते आणि काही इतर गोष्टींमुळे मला त्यावेळेला त्यांनी सांगितल्याप्रमाणे भाजपमध्ये जाता आलं नाही. उद्धव साहेबांशी जवळचे त्यावेळेला संबंध होते, त्यामुळे मी त्या नात्याने शिवसेनेमध्ये प्रवेश केला. तरी पण माझं कायम हे नातं त्यांच्याशी प्रेमाचं कायम राहिलं. आणि एवढं नाही तर कायम मी ज्या वेळेला मंत्री राहिलो मला सर्वाधिक सपोर्ट कोणाचा असेल तर तो फडणवीस साहेबांचा राहिलेला आहे.
श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड। या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 94 23 98 97 81 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही वाढदिवस आज असून माझे आणि त्यांचे चांगले संबंध आहेत। एकनाथ शिंदेंप्रमाणेच देवेंद्र फडणवीसांचंही माझं नातं घट्ट आहे। मला मंत्रिपद मिळालं नाही त्यावेळी तुम्ही मंत्रिमंडळात असायला हवेत असं म्हणणारे देखील देवेंद्र फडणवीसच होते, अशा भावना व्यक्त करत आमदार दीपक केसरकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना शुभेच्छा दिल्या। एकाच दिवशी जन्माला येणं हा सुद्धा एक योगायोग असतो की दादा कायम उपमुख्यमंत्री राहिले आणि फडणवीस साहेब कायम मुख्यमंत्री राहिले। काही काळ ते उपमुख्यमंत्री सुद्धा राहिले, परंतु जेवढे दादांशी माझे संबंध होते तेवढेच किंबहुना त्याच्यापेक्षा थोडेसे अधिकचे जवळचे संबंध हे फडणवीस साहेबांच्या बरोबर राहिले। खरं तर माझं कोकणामध्ये राजकीय थोडासा संघर्ष मधल्या काळात झालेला होता। त्या संघर्षानंतर मी भाजपमध्ये यावं असं फडणवीस साहेबांची इच्छा होती। त्यावेळेला ते स्वतः प्रदेशाध्यक्ष होते, परंतु त्या काळामध्ये माझे काही रिलेशनसुद्धा होते, आमचे म्हणजे नातेगोतेचे संबंध होते आणि काही इतर गोष्टींमुळे मला त्यावेळेला त्यांनी सांगितल्याप्रमाणे भाजपमध्ये जाता आलं नाही। उद्धव साहेबांशी जवळचे त्यावेळेला संबंध होते, त्यामुळे मी त्या नात्याने शिवसेनेमध्ये प्रवेश केला। तरी पण माझं कायम हे नातं त्यांच्याशी प्रेमाचं कायम राहिलं आणि एवढं नाही तर कायम मी ज्या वेळेला मंत्री राहिलो मला सर्वाधिक सपोर्ट कोणाचा असेल तर तो फडणवीस साहेबांचा राहिलेला आहे। जसं दादानी खूप मोठं काम केलं त्याच्यापेक्षा सुद्धा प्रचंड वेगाने महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये जर कोणाचं योगदान असेल तर ते फडणवीस साहेबांचं होतं, ही वस्तुस्थिती आहे। आणि मी त्यांच्या हाताखाली जवळजवळ 5 वर्ष गृह खात्याचा राज्यमंत्री म्हणून काम केलं। तुम्हाला सांगायला मला आता काय हरकत नाही की त्यावेळेला सुद्धा शिवसेनेला गृह खात्याचं मंत्रिपद पाहिजे होतं, परंतु त्यांना ते मिळत नव्हतं। त्या काळामध्ये एवढे काही चांगले संबंध दोन्ही पक्षांचे होते असं नाही, परंतु मंत्रिपद देताना सुद्धा अमुक व्यक्ती गृहराज्यमंत्री असेल असं सांगून हे पद दिलं गेलं आणि त्याच्यामुळे आम्हाला आमच्या पक्षाला पद मिळालंच। माझे यांच्याशी तेवढे चांगले संबंध होते त्या काळामध्ये उद्धव साहेबांशी सुद्धा, परंतु ते मिळाल्यानंतर एक गोष्ट मला आपल्याला निश्चितपणे सांगितली पाहिजे की त्यावेळेला रस्सीखेच होती की कुठली मंत्रिपदं मिळतात आणि कुठली मंत्रिपदं मिळत नाहीत। एक दिवशी मला उद्धव साहेबांनी बोलवून घेतलं आणि सांगितलं की तुझ्याकडे 2 महत्त्वाचे पद आहेत, माझ्याकडे अर्थ खात्याचं सुद्धा मंत्रिपद होतं आणि गृह खात्याचं सुद्धा राज्यमंत्रीपद होतं, तर आम्हाला एक राज्यमंत्रीपद देत आहेत, तर त्यातलं तुला आता कुठलं ठेवायचं आणि कुठलं सोडायचं आहे। तर मी त्यांना असं म्हटलं की मी अर्थ खात्याचा मंत्री असल्यामुळे मी कोकणाला पैसे देऊ शकलो, तर गृह खात्याचा मंत्री म्हणून निश्चितपणे मान आहे, परंतु कोकणासाठी काय करायचं असेल तर मला मी अर्थमंत्रीपद ठेवेल आणि गृहमंत्रीपदाचा राजीनामा देईल, कारण आम्हाला एक राज्यमंत्रीपद मिळणार होतं शिवसेना पक्षाला। आणि मी उद्धव साहेबांना भेटलो आणि नंतर आमचं एक उद्घाटन होतं पोलीस स्टेशनचं, विलेपार्ला पोलीस स्टेशनचं। मी थोडासा उशिरा पोचलो, मग फडणवीस साहेबांनी विचारलं का उशीर झाला, तर मी म्हटलं असं उद्धव साहेबांनी बोलवलं होतं आणि मला सांगितलं की दोनापैकी एक पद सोडायचं, तर मी त्यांना सांगितलं की मी गृहराज्यमंत्रीपद सोडतो। ते म्हणाले तू संध्याकाळपर्यंत थांब, काही एवढ्यात करू नको। आणि संध्याकाळी आल्यानंतर त्यांनी मला फोन केला की मी शिवसेनेला कॅबिनेट मंत्रीपद देतो, एक कॅबिनेट मंत्रीपद, परंतु तुझं राज्यमंत्रीपद कायम आहे। आणि नंतर मला उद्धव साहेबांचा फोन आला की तुला आता राजीनामा द्यायला नको, तुझं मी मंत्रिपद ठेवलेलं आहे वगैरे। हा सगळ्या अर्थात नेते असतात, सगळे आपापले सांगतात, परंतु असे नेते विरळ असतात की ज्यांनी केवळ आपल्या आणि त्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्यांना नॉन करप्ट लोक आवडतात। स्वतःचं काम चोख करायचं, कुठलीही अपेक्षा करायची नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी तो विश्वास माझ्यावर कायम ठेवला। आणि अर्थ खात्यामध्ये मी जे जे सांगितलं प्रत्येक गोष्ट त्यांनी केली। पोलिसांची घरं दुरुस्त करायला खरं तर DPCमधून पैसे देता येत नाही, ती मला दुरुस्ती करायची होती, ती दुरुस्ती केली। आज मी ज्याला मुंबईचा पालकमंत्री झालो, मी सगळ्या पोलीस कॉलनी दुरुस्त करू शकलो, याचं कारण
त्यावेळेला मला दिलेले अधिकार जे फडणवीस साहेबांनी होते ते, माझी ज्यावेळेला निवडणूक होती त्यावेळेला सुद्धा काही लोकांचा त्याला विरोध सुद्धा असू शकतो, परंतु त्यांनी सांगितलं की जर कोणाचा विरोध असेल तर मी स्वतः या मतदारसंघात येणार आणि स्वतः प्रचार करून त्याला निवडून आणणार. एवढं दुसऱ्या पक्षातल्या माणसावर एवढं प्रेम क्वचितच दाखवलं जातं आणि त्याच्यामुळे ते प्रेम मला कायम मिळत राहिलं. आणि ज्या ज्यावेळेला मी मागणी केली, ज्यावेळेला मी शिक्षण खात्याचा मंत्री झालो, मुलांना शूज द्यायचे, मुलांना शूज दिले. मुलांसाठी आपल्याला शिक्षक अनेक वर्ष शिक्षकांना न्याय मिळाला नव्हता. मी फडणवीस साहेबांना सांगितलं आपल्याला शिक्षकांना न्याय द्यायचा आहे, ताबडतोब त्यांनी तेवढे पैसे मंजूर करून दिले. ज्या ज्या मागण्या मी शिक्षण खात्यामध्ये अत्यंत क्रांतिकारी निर्णय घेऊ शकलो ते एकमेव कारण त्यांचा मला, जसा मला शिंदे साहेबांचा सपोर्ट होता तसाच मला फडणवीस साहेबांचा सपोर्ट होता. त्यामुळे शिंदे साहेबांचं माझी शाळा सुंदर शाळा एक स्वप्न होतं, त्याच्यासाठी लागणारा निधी त्यांनी कधीही मला कमी पडू दिला नाही. आणि माझं एक स्वतःचं एक ध्येय राहिलेलं आहे, मी काय राजकीय मनुष्य नाही, परंतु फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांची जी जोडी आहे महाराष्ट्रामध्ये ती जर अशीच कायम राहिली तर महाराष्ट्र प्रचंड प्रगती करू शकेल. कारण पॉझिटिव्हली काम करणारे, गोरगरिबांसाठी काम करणारे अशी ही नेतृत्व आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघा की दोघांनी ठरवलं की महाराष्ट्र जोडायचं आहे. नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग रेकॉर्ड टाईममध्ये पूर्ण झाला. समृद्धी महामार्ग हे फडणवीस साहेबांचं ड्रीम प्रोजेक्ट होता, परंतु ते पूर्ण करण्यामध्ये सुद्धा शिंदे साहेबांनी त्यांना खांद्याला खांदा लावून साथ दिली. आज तुम्ही बघितलं की अटल सेतू निर्माण होणं हे एक महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि भारताच्या दृष्टीने चमत्कार होता. समुद्रामध्ये एवढा मोठा पूल बांधणं 14 किलोमीटरचा, हे केवळ अशक्यपाय गोष्ट वाटत होती, ती फडणवीस साहेबांनी करून दाखवली, शिंदे साहेबांनी करून दाखवली. या ठिकाणी कोस्टल रोडचं काम करायचं होतं, ते करून दाखवलं. आणि हे करत असताना त्यांनी कायम चांगले संबंध जपले. की एखादा मनुष्य, मी ज्यावेळेला मंत्रिपद मला मिळू शकलं नाही त्याला मी कुठल्याही प्रकारे वाईट वाटून घेतलं नाही. शिंदे साहेबांना भेटलो, आनंदाने सगळ्या मुलाखती दिल्या, परंतु एका व्यक्तीने मला फक्त बोलून सांगितलं की तू मंत्रिमंडळात असायला पाहिजे होता, आणि ते म्हणजे फडणवीस साहेब. आणि त्याच्यामुळे हे जे एक नातं आहे हे नातंच पुरेसं आहे की आपल्याला काय द्यायला लागतं, पदं द्यायला लागतं, तसं बिलकुल नाही. हे जे नातं आहे ते जपणं, आणि त्याच्यामुळे एक नातं जपणारा असा नेता की ज्याला व्हिजन आहे. आज तुम्ही बघितलं की प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये ईज ऑफ डुईंग बिझनेस हे जर कोणी केलेलं असेल तर ते फडणवीस साहेबांनी केलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे सातत्याने चांगल्या गोष्टी करत राहणं हे केलं. आणि आज तिनही जे आमचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अतिशय सक्षमपणे काम करत आहेत. जसं दादांनी संबंध जपले, सुनेत्राताई बहिणींनी तसेच संबंध जपलेले आहेत. त्याच्यामुळे एखादा मनुष्य एक मंत्रिपदावर असून दे किंवा नसून दे, जोपर्यंत नेत्यांचा आशीर्वाद असतो त्यावेळेला आपल्याला याचं कुठलंही दुःख होत नाही. शेवटी आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे. आणि त्याच्यामुळे सिंधुरत्न योजनासुद्धा अनेक वर्ष त्याला सिंधुरत्न योजनेला मुदतवाढ मिळू शकलेली नव्हती. ही मुदतवाढ फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी घेऊन दिली. आणि त्याच्यामुळे त्यांच्या वाढदिवसाला मी काय हे दाखवण्यासाठी किंवा बोलण्यासाठी सांगत नाही, मला मनापासून वाटतं की कधीतरी जे ग्रॅटिट्यूड आहे ते आपण व्यक्त करून सांगितलं पाहिजे. कारण कोकणातल्या जनतेला सुद्धा कळलं पाहिजे की अशा रीतीने कोकणावर प्रेम करणारा एक मुख्यमंत्री हा त्या ठिकाणी कार्यरत आहे. आणि कोकणातले कुठलेही प्रश्न सांगितले तर ते पॉझिटिव्हली करत असतात. म्हणजे जेवढं प्रेम मला शिंदे साहेबांकडून मिळालं तेवढंच प्रेम हे फडणवीस साहेबांकडून सुद्धा मिळालेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांच्या वाढदिवसाला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी खूप मोठं व्हावं, अनेक वर्ष महाराष्ट्राचं मुख्यमंत्री राहावं आणि पुढे महाराष्ट्रामध्ये सुद्धा केंद्रामध्ये नेतृत्व करण्याची कधी वेळ आली तर ते सुद्धा सक्षमपणे महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी करावं अशी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि जेवढे फडणवीस साहेब प्रेमळ आहेत तेवढंच त्यांचं कुटुंबसुद्धा प्रेमळ आहे. त्यांनी नेहमी आपुलकीच्या भावनेने सगळ्यांना वागवतात. आलेल्या लोकांची व्यवस्थित त्यांनी जेवलं की नाही, खाल्लं की नाही, एवढ्यापासून प्रत्येक गोष्ट बघितली जाते. त्याच्यामुळे सर्वच कुटुंबियांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. दोडामार्ग मार्गावरील माटणे काटा इथं 2 दुचाकींची समोरासमोर भीषण धडक होऊन झालेल्या अपघातात गोवा राज्यातील मये येथील दीपक हरमलकर वय 45 यांचा जागीच मृत्यू झालाय.
तर राम सुरेश गवस वय 25, गणू उसपकर वय 27 आणि जयराम शिरोडकर वय 30 हे गंभीर जखमी झाले. त्यांना पुढील उपचारासाठी गोव्यातील म्हापसा येथील रुग्णालयात हलवण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार आई मार्गावरून दोडामार्गच्या दिशेने येणारी दुचाकी आणि दोडामार्गहून आईच्या दिशेने जाणारी दुचाकी यांची माटणे काटा इथं समोरासमोर जोरदार धडक झाली. अपघाताची तीव्रता इतकी भीषण होती की दोडामार्गच्या दिशेने जाणारी दुचाकी सुमारे 50 मीटरपर्यंत फरफटत गेली. अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत जखमींना मदत केली. यामध्ये जिल्हा परिषद सदस्य दीपक गवस, समीर रेडकर, पिकी कौठणकर, आनंद तळणकर, संजय सातार्डेकर, अतुल मळीक, ओंकार रेडकर तसंच दोडामार्ग पोलिसांनी बचाव कार्य करत जखमींना उपचारासाठी रवाना केलं. दरम्यान आमदार प्रेमेंद्र शेठ यांनी हॉस्पिटलमध्ये येऊन मृत तरुणाच्या कुटुंबियांची भेट घेतली. या भीषण अपघाताची नोंद दोडामार्ग पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अपघाताचं नेमकं कारण शोधण्यासाठी अधिक तपास सुरू आहे. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. वेंगुर्ल्यात दिल्लीच्या जंतर मंतर लाठीमारचा तीव्र निषेध करण्यात आला. वेंगुर्ला तहसील कार्यालयासमोर जिल्हा परिषद सदस्य संजय गावडेंच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आलं. जो दिल्लीमध्ये परवाच्या दिवशी विद्यार्थ्यांवरती अमानुष असा लाठी हल्ला करण्यात आला, आम्ही सगळे व्हिडिओ सतत बघतोय गेले 5-6 दिवस. लाठी हल्ला करताना कोणताही विचार केला गेला नाही. ज्या पद्धतीने या सरकारने त्या पोलिसाला लाठी हल्ला करण्याचा आदेश दिला, हे सर्व बघितल्यानंतर प्रत्येकाचं मन विचलित झालं. त्यामुळे आम्ही ठरवलं की या ठिकाणी उपोषण करायचं. आज लाक्षणिक 1 दिवसाचं लाक्षणिक उपोषण करायचं. या महाराष्ट्रातून, या कोकणातून, या जिल्ह्यातून, या तालुक्यातून कुठेतरी आवाज उठवला गेला पाहिजे. म्हणून आजची सुरुवात आहे. का तर ह्या सरकारने सोनम वांगचूक आणि अभिजित दिपके यांनी जे आंदोलन छेडलं होतं, ती एवढीच मागणी होती की तुमचे नीटचे पेपर असू दे, UPSCचे पेपर असू दे, STचे पेपर असू दे, तुमचं सरकारला आल्यापासून फुटायला लागलं सगळं. काल अक्षरशः त्या दिल्लीच्या तख्तापर्यंत महाराष्ट्रातील मुलं असू देत, संपूर्ण देशातील कानाकोपऱ्यातून गेलेली मुलं असू दे, त्यांनी दिल्लीवरती चाल केली होती. तुम्ही बॅरिकेड्स लावताय, तुम्ही त्यांना मारझोड करताय, म्हणजे काय चाललंय? हे सर्व चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे आणि ह्याच्यावरती आम्ही हा आवाज आम्ही उठवणारच. आम्ही शांत बसणार नाही. आजचं आंदोलन हे फक्त आम्ही शांततेत एक दिवसीय उपोषणाच्या निमित्ताने करतोय. पण मी तुम्हाला सांगतो, या वेंगुर्ला तालुक्यातील सर्व कॉलेज शाळांना, हायस्कूलला भेट देऊन जर या धर्मेंद्र प्रधानांच्या सरकारने, मोदी सरकारने राजीनामा घेतला नाही तर आम्ही तुम्हाला सांगतो, या वेंगुर्ला तालुक्यामध्ये सगळ्या कॉलेजमधले विद्यार्थी, ITI असू दे, प्रत्येक सगळ्या कॉलेजला भेट देऊन सगळ्या विद्यार्थ्यांना समजून सांगून या सरकारच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आम्ही नक्कीच असा भव्य दिव्य असा पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी मोर्चा काढू. या देशात सध्या जो बेसुमार कुठल्याही प्रकारे तो मुलगा आहे की मुलगी आहे, ती महिला आहे की पुरुष आहे, हे न बघता ज्या देशात पोलिसांकडून अत्याचार होत आहे, गेले 2-3 दिवस मी हे व्हिडिओ यूट्यूबवर बघत आहे. छोट्या मुली ज्यांचं वय 17-18 सुद्धा नसेल, ज्या 9वी-10वीतल्या आहेत, त्या मुलींना एका आतंकवादी किंवा विद्रोही संघटनांचे कोणीतरी ही लेकरं आहेत अशा पद्धतीने या दिल्लीतल्या पोलिसांनी बेसुमार मारहाण केली. मित्रांनो, तिथे एक व्हिडिओ बघितलाय की जी मुलगी त्या उपोषणकर्त्यांच्या बाजूला बसली होती, तिथे 2 मोठे अधिकारी, पोलीस अधिकारी त्या मुलीला अक्षरशः ओढाताण करून नेत होते, त्याच्या बॅगात टाकत होते. काय हा प्रकार? हा प्रकार म्हणजे एक जबरदस्तीने जाणून बुजून या मुलांचं आंदोलन हे चिरडलं जाण्याची शक्यता आहे. मित्रहो, या आंदोलन हे एका मागणीसाठी होतं की ज्याने या देशाचं शिक्षण क्षेत्र सांभाळलंय अशा धर्मेंद्र प्रधानने या नीट किंवा CBSE पेपरच्या पेपर फुटीसाठी एक नैतिकता म्हणून, अर्थात नैतिकता त्यांच्याकडे नाहीच आहे, ती गोष्ट वेगळी,
परंतु नैतिकता म्हणून राजीनामा द्यावा ही एकमेव मागणी होती. परंतु नैतिकता ही यांनी सोडून दिलेली आहे. त्यामुळे नैतिकतेच्या अपेक्षा यापुढे कुठल्याही देशातल्या नागरिकांनी आजच्या सरकारकडे करू नये अशी माझी विनंती आहे. जे सोनम वांगचुक सोबत सरांसोबत झालंय त्यांना विरोध करायला आली आहे. सोनम सरांना असं त्यांच्या फंडामेंटल राईट जो प्रोटेस्ट करण्याचा आपल्याला राईट आहे त्याला विरोध करून त्याचं व्हायोलेशन करून त्यांना बेडशीटमधून नेण्यात आलं. ते पोलीस वर्दीत पण नव्हते, ते डॉक्टरच्या वेशात आलेले होते आणि त्यांनी सोनम वांगचुक सरांना खूपच त्यांच्या फंडामेंटल राईटचं व्हायोलेशन करून तिथून घेऊन गेले. जे प्रोटेस्टर त्यांना विरोध करत होते त्यांच्यासोबत मारहाण करण्यात आली. त्याला हॉस्पिटलमध्ये त्यांच्या मर्जीच्या विरुद्ध ॲडमिट करण्यात आलं. हे आम्हाला सहन झालं नाही म्हणून आम्ही इथे आलो आहोत. आमची एवढीच इच्छा आहे की त्यांच्या मागण्या ज्या आमच्या युवा पिढीच्या मागण्या आहेत त्या सरकारने ऐकून घ्याव्यात आणि सरकारने त्यांच्याशी बोलून नीट संभाषण करून त्यांचं सोल्युशन काढावं. एवढीच आमची इच्छा. या प्रकारे तरुणांवर अमानुष लाठीचार्ज झाला या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. तिथे जे तरुणी जमले होते ही पूर्ण देशभरातनं तरुणी जमले होते हे लक्षात घ्या. आणि तुम्ही तिथे लाठीचार्ज केला ते काय तुमची खासदारकी तुमची पद हिसकावून घ्यायला तिथे जमले नव्हते. ते स्वतःच्या न्यायासाठी स्वतःच्या हक्कासाठी ते जमले होते. लक्षात घ्या, शेतकऱ्याची मुलाची 10 लाख रुपये लोन घेऊन काही करून बाबा रे कुठेतरी एक्झामला बसता येईल या अपेक्षेने या आशेने कुठेतरी एक्झाम देत असतात. पण तुमचं काय दरवर्षीचं आहे की पेपर फुटणे दरवर्षीच आहे. यात कुठेतरी सुटका मिळावी, यात कुठे कायमचं टेन्शन जावं म्हणून त्या दिल्लीला आम्ही जात असतो, दिल्लीला उपोषण करत असतो. पण दिल्लीच्या उपोषणात आपल्याला काय सार्थक झालं तर आम्हालाच लाठीचार्ज मिळत आहे, युवकांना लाठीचार्ज मिळत आहे. येणाऱ्या भविष्यासाठी तुम्हाला युवा पिढी ही येणाऱ्या भविष्यासाठी कार्यरत असते. लक्षात घ्या. मी आज या मोर्चाला गावडे साहेबांना समर्थन अशासाठी देतोय की मी कुठच्याही पक्षाचा माणूस नाही, एक सर्वसामान्य खासगी नोकरी करणारा माणूस आहे. पण ज्या पद्धतीने अमानुष जी वागणूक या ठिकाणी जो नीटचा पेपर फुटला गेला त्याच्यानंतर एवढ्या म्हणजे चर्चा झाली, विविध पद्धतीने आंदोलनं करण्यात आली, पण कोणत्याही प्रकारची सरकार त्याला दाद देत नाहीये. आपला देश हा अहिंसेला धरून चालणारा देश आहे. कारण शिक्षणासारख्या गोष्टीत जर मुलांना अशा पद्धतीने मारहाण होत असेल तर खरंच म्हणजे ही निषेधाची बाब आहे. ते एक सामान्य माणूस जो अमेरिकेत सेटल आहे तर तो त्याच्या म्हणजे जातपात धर्म याच्यातच आपला देश हा गुंतवून ठेवला जातो आणि दिशाभूल केली जाते तरुणाची. तो तरुण आज तिथे सेटल आहे पण तो शुद्ध आहे आणि त्या नावाने तो आला म्हणून त्या पद्धतीची टीका करून आज त्या तरुणाला गरज आहे का? इंडियात त्याला काय आवश्यकता आहे का नोकरीची? आज जर्मनीचे काल ते तिथे IT इंजिनियर वगैरे आले, ते आंदोलनात का सहभागी झाले? त्यांच्या घरचं काय अन्न शिजत नाही किंवा त्यांना पोटभर जेवण मिळत नाही म्हणून आले होते का? तर ह्या मुलांना कुठेतरी न्याय मिळावा. त्यांना जे कळतं ते आपल्याला का कळत नाही आणि का कळणार नाही? श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड. या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 94 23 98 97 81 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76. सावडाव धबधबा येथील निसर्गरम्य वातावरण, मनमोहक धबधब्याचा नजारा आणि पत्रकारांसह त्यांच्या कुटुंबियांचा उत्स्फूर्त सहभाग अशा आनंददायी वातावरणात कणकवली तालुका पत्रकार संघ आयोजित कौटुंबिक स्नेह मेळावा आणि पर्यटन सफर कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. वर्षभर समाजासाठी धावपळ करणारे पत्रकार कामाच्या व्यापामुळे अनेकदा आपल्या कुटुंबियांना पुरेसा वेळ देऊ शकत नाहीत. याच पार्श्वभूमीवर पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांना एकत्र येऊन आनंदाचे क्षण अनुभवता यावेत या उद्देशानं स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध वयोगटातील सदस्यांनी कार्यक्रमात सहभागी होत सावडाव धबधब्याच्या निसर्ग सौंदर्याचा मनमुराद आनंद लुटला. मौज मजा, खेळ आणि एकत्रित सहलीमुळे पत्रकार कुटुंबियांचा आनंद द्विगुणित झाला होता. कार्यक्रमाचा शुभारंभ जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष संतोष राऊळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, परिषद प्रतिनिधी गणेश जेठे, सचिव बाळ खडपकर, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष भगवान लोके, सावडावच्या सरपंच आर्या वारंग, उपसरपंच दत्ता काटे, सचिव संजय सावंत, खजिनदार रोशन तांबे,
जिल्हा कार्यकारिणी सदस्य लक्ष्मीकांत भावे, माजी अध्यक्ष रमेश जोगळे, अजित सावंत, चंद्रशेखर देसाई, महेश सरनाईक, सुधीर राणे, उमेश बुचडे, दर्शन सावंत, नितीन कदम, विशाल रेवडेकर, तुषार हजारे, तुषार सावंत, उत्तम सावंत, भाई चव्हाण, संजय बाणे, मानिक सावंत, उल्का तावडे, रंजिता तहसीलदार, संजय पेटकर तसेच वन विभागाचे वनपाल सारिक फकीर, वनरक्षक अमोल पट्टेकर, अंकुश माने, स्वाती वनवडे, शुभम पाटील यांच्यासह तालुक्यातील पत्रकार, त्यांचे कुटुंबीय आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पर्यटन सफर कार्यक्रमासाठी स्नेहभोजनासाठी विशेष योगदान दिल्याबद्दल जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष संतोष राऊळ यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियातील स्नेह, आपुलकी आणि एकोपा अधिक दृढ करणारा हा कौटुंबिक स्नेह मेळावा संस्मरणीय ठरला. कणकवली तालुका पत्रकार समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या स्नेह मेळाव्यासाठी कणकवली तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष भगवान लोके, त्याचप्रमाणे जिल्हा पत्रकार संघाचे सदस्य लक्ष्मीकांत भावे, सेक्रेटरी संजय सावंत, त्याचप्रमाणे या सावडाव गावच्या प्रथम नागरिक वारंग, उपसरपंच ताटे, त्याचप्रमाणे वन विभागाचे आमचे फकीर, त्याचप्रमाणे सर्वच आमचे मान्यवर आणि सर्व थोरा मोठ्यांना मी नमस्कार करतो. या ठिकाणी नियमित आपण एक वेगळा पायंडा कणकवली तालुका पत्रकार संघाने घातलेला आहे. तो पायंडा नेहमी जिल्ह्याच्या ज्यावेळी मी कणकवलीतून जिल्हा पत्रकार संघात मी प्रवेश केला, जिल्हा सदस्य झालो, त्यानंतर आता उपाध्यक्ष झालो, त्यावेळी मी बघितलं जिल्ह्याभरात कार्यक्रम जे होतात त्या कार्यक्रमाच्या वेगळ्या पद्धतीनं कणकवली तालुका असतो. म्हणजे आजपर्यंत जेवढे कार्यक्रम आपण घेतले आहेत तसे कार्यक्रम इतर तालुक्यात पण होतात, पण आता इतर तालुक्यात असा कार्यक्रम आजपर्यंत झालेला नाही. आणि तो कार्यक्रम कणकवली तालुका पत्रकार समिती घेते. यापूर्वी गेट टुगेदरचा कार्यक्रम कणकवली पत्रकार समितीने घेतला. यापूर्वी मी अध्यक्ष आणि बाबू म्हणजे भगवान लोके सेक्रेटरी असताना आम्ही किती सगळ्या लोकांचे इन्शुरन्स काढले, सर्व लोकांना लॅपटॉप दिले. असं वेगळा कार्यक्रम, प्रत्येक वेळी वेगळा कार्यक्रम. लॅपटॉप आपण 0 बजेटवर आपण व्याजावर आपण लॅपटॉप दिलेले होते. अनेकांना त्याचा फायदा झाला, अनेकांची मुलं त्या लॅपटॉपवर शिकली, कारण त्यावेळी तो गरजेचा होता. ही 10-15 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आज काय आलं, आज सगळ्यांच्या घरी किमान 50% लोकांच्या घरी टॅब आलेले, पण त्यावेळी लॅपटॉप ही मोठी गोष्ट होती आणि ती पत्रकार समिती कणकवलीनं केली. त्याचप्रमाणे आम्ही इन्शुरन्स जे काढले, या ठिकाणी मी सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय उमेशजी तोरसकर साहेब आणि प्रदेश प्रतिनिधी आमचे गणेशजी जेटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी समोर यावं. या जेटे साहेब या. तर मुद्दा असा होता की वेगळेपण जपणं हा कणकवली पत्रकार समितीचा गुण आहे आणि तो गुण कायम तुम्ही जपावा. आम्ही जिल्ह्यात असलो तर जिल्ह्यात आम्ही बघतच आहोत की तुमचं अनुकरण अनेक जिल्हे तालुके करतात आणि आपलं अनुकरण तालुक्याने करावं. यासाठी आपण जर वेगळ्या पद्धतीने काम केला जेठे साहेब तर ते अधिकतम लोकांना भावतं, लोकांच्या नजरेत येतं. आणि अशा पद्धतीचं काम करण्यासाठी एक टीमवर्क लागतं आणि ते टीमवर्क कणकवली पत्रकार समितीकडे आहे आणि ह्या सर्वांच्या तुमच्या टीमवर्कमुळे असे कार्यक्रम होतात. त्यामुळे जोरदार टाळ्या एका तुमच्या टीमवर्कसाठी झालं पाहिजे. म्हणजे जेव्हा आव्हान केला जातो तेव्हा खारेपाटण असू दे, कळसुली असू दे, सगळ्या ठिकाणी आता कळसुलीतून वारंग साहेब आपली ती रोपच घेऊन आलेले आहेत. भाई चव्हाण आपली काहीतरी नोनी बिनी सगळं जमा करून दिलेलं आहे. अशा पद्धतीचं ते काम जे करतात ना, तो जो उत्साह आहे हा उत्साह कायम ठेवा. आम्ही आहोतच. ज्या पद्धतीनं आमचे मार्गदर्शक मंडळ आहे तुम्हाला आणखीन मार्गदर्शन करत राहील आणि अशा पद्धतीने एक वेगळा आदर्श आपण जिल्ह्यात
पत्रकार म्हणून एकजुटीचा आणि वेगळ्या उपक्रमांचा घालून देऊया अशा पद्धतीचं मी आवाहन करून थांबतो. तालुका पत्रकार संघ हा नेहमी एक चांगले उपक्रम घेण्याचा प्रयत्न अनेक वर्षापासून करत आहे. हा सावडा धबधबा निसर्गरम्य वातावरणात आहे. या निसर्गरम्य वातावरणात कार्यक्रम आयोजन करण्याचं धाडस आमच्या सर्व पत्रकार मंडळींनी केलेलं आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम कुटुंबांसमवेत हा जिल्ह्यातला पहिला कार्यक्रम आहे आणि यासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व कुटुंबियांचे आणि पत्रकार मित्रांचे मी स्वागत करतो. मुळात ही संकल्पना काय होती, पत्रकार म्हटल्यावर काही कार्यक्रम असतात, त्या ठिकाणी नेहमी आम्ही एकत्रित येत असतो. सर्व पत्रकार मित्र एकत्र भेटत असतात, परंतु कुटुंबीय भेटत नाही, ओळखी होत नसतात. त्यांच्या मुलांना विरंगुळा करण्यासाठी ही जागा निवडलेली आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, याचं कार्यक्रमाचं नियोजन सुमारे 1 महिन्यापासून चालू होतं आणि त्या कार्यक्रमासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो, कशा पद्धतीने कार्यक्रम करायचा, कसं नियोजन करायचं, आणि त्याचं आज दिवस आलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी जिल्हाध्यक्ष येतातच आहेत, पण वेळ होऊ नये म्हणून आम्ही कार्यक्रमाचा शुभारंभ केलेला आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आणि इथे स्नेह मोजण्याची जी व्यवस्था झाली आहे ती आपले उपाध्यक्ष संतोष राऊळ यांच्या माध्यमातून त्यांनी स्वतःच्या खर्चाने केलेली आहे. त्याबद्दल जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण संतोष राऊळ असतील आणि मी असेल, एकाच नाण्याची 2 बाजू आहेत. गेली अनेक वर्ष या पत्रकार संघाच्या संघटनेसाठी आम्ही सातत्याने काम करत आहोत आणि पत्रकारांना न्याय देण्यासाठी, पत्रकारांच्या कुटुंबियांना एकत्रित आणण्यासाठी आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे त्यांनी एक दातृत्व आपल्याला दाखवलेलं आहे आणि हा आजचा दिवस आलेला आहे. गेल्या वर्षी या ठिकाणी आम्ही पत्रकार फक्त आलो होतो आणि पूर्ण ह्या भागाची स्वच्छता मोहीम राबवली आणि निसंकोचपणे पूर्ण एवढी घाण होती, जवळजवळ 50 पिशव्या आमच्या गोळ्या आम्ही केल्या होत्या. सरपंच साहेब साक्षीला आहेत. यावर्षी देखील आम्ही वृक्षारोपण करतो आहोत. एक सामाजिक संदेश देण्याचा नेहमी आम्ही प्रयत्न केलेला आहे. यापुढेही तोच राहील, पण आपण असेपर्यंत आपण आपले सर्व सवंगडी एकत्रित राहिले पाहिजे, एकजूट राहिली पाहिजे, या दृष्टीने माझे सातत्याने प्रयत्न आहेत. आम्ही टीम वर्क म्हणून काम करतो. माझे सचिव असतील संजय सावंत, खजिनदार रोशन तांबे असतील, उपाध्यक्ष उमेश बुचडे, सहसचिव आपला दर्शन सावंत, हजारे असेल किंवा सर्वच मंडळी, ज्येष्ठ पत्रकार देसाई साहेब असतील, लक्ष्मीकांत भावे साहेब असतील, राहुल साहेब असतील, सरनाईक अजित सावंत असतील. अजित सावंत यांनी देखील आपल्या कारकिर्दीत चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे ही अशी एकजूट कायम ठेवूया, एक नवीन उपक्रम घेऊया, कारण हा एक सर्वांच्या जीवनात आनंद आणण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न होता. सांस्कृतिक कार्यक्रमात सुद्धा वेगवेगळे स्पर्धा ठेवलेल्या आहेत, त्यातही तुम्ही सहभागी झाला पाहिजे असं मला वाटतं. मी प्रास्ताविक अशासाठी लांबवत होतो, पण ते जिल्हाध्यक्ष काय अजून येत नाहीत, कारण साहेबांचा सत्कार करायचा होता मला. तर मी 2 मिनटं सरपंच साहेब किंवा काटे साहेब यांनी मार्गदर्शन करावं. आणि आम्ही पत्रकार म्हणून गावात तुमचं काम करतो आहे आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करता, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. साहेब आणि सर्व इथले ग्रामस्थ आणि आमच्या जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष तोरसकर साहेब, सचिव बाळासाहेब खडपकर आणि आमचे अध्यक्ष इथले भगवान लोके आणि आमचे संतोष राऊळ. मी संतोष राऊळ यांचं सुरुवातीला अभिनंदन करतो, कारण महत्त्वाचा कार्यक्रम जो आहे तो भार त्यांनी उचललेला आहे. त्यामुळे या अशा कार्यक्रमाला महत्त्वाचा कार्यक्रम तोच असतो, त्याचा भार त्यांनी उचललेला आहे आणि तो मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करतो. आम्ही गेल्या वर्षी मला वाटतं या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली होती आणि काटे साहेबांनी आम्हाला चांगलं जेवण दिलेलं होतं. आजही आम्हाला त्या जेवणाची चव आठवते आणि अतिशय चांगला कार्यक्रम झाला होता. आता सगळेच तालुक्यातले पत्रकार या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांचे कुटुंबीय पण जमलेले आहेत. त्यामुळे कुटुंबियांना पण कळलं असेल की आपले पत्रकार जरी उंडगे असले तरी ते सामाजिक कार्य करत असतात नेहमी. त्यामुळे त्यांनाही त्या निमित्ताने सगळं कळेल. फॉरेस्टचे अधिकारी पण या ठिकाणी आले, मला वाटतं स्वाती मॅडम पण मागे बघितल्या मी, त्या पण आलेल्या आहेत. सर्वांचे खूप खूप आभार. आणि भगवान, तुम्ही हा सगळा कार्यक्रम अतिशय चांगला आयोजित केला. कणकवली तालुक्याचे पत्रकार हे आपल्या जिल्ह्यामध्ये नेहमी अग्रेसर असतात विविध कार्यक्रम राबवण्यामध्ये आणि कणकवली तालुक्याचं वैशिष्ट्य असं आहे पत्रकारांचं की त्यांची एकजूट भारी आहे
आणि त्या एकजुटीला आपण सगळ्यांनी टाळ्या वाजूया आणि या ठिकाणी थांबूया. आर्या मॅडम यांनाही धन्यवाद देतो आणि सर्वांचे आभार मानतो. दरवर्षीप्रमाणे सलग 2 वर्ष पत्रकार बंधू आमच्या धबधब्यावरती येत आहेत आणि आमच्या धबधब्याची शान वाढवत आहेत. जे काय उपक्रम ते राबवत आहेत त्या उपक्रमामुळे आम्हाला त्या सगळ्या गोष्टीचा फायदा होतो की पत्रकार काही गोष्टी आमच्या गावासाठी हिताचेच करत असतात. ह्या पत्रकार बंधूंचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. आज कित्येक वर्ष 10-20 वर्ष ते पत्रकार बंधूंनी हा धबधबा नावारूपास आणलेला आहे. पुढारी असो नगरपालिका सगळे पत्रकार नवीन जे काय सगळ्यांना मी आभार मानतो गावाच्या वतीने आमच्या की असंच आमच्या पाठीशी राहून आमची या गावची उत्पन्न वाढवण्यासाठी गावचा विकास करण्यासाठी तुम्ही आम्हाला साथ कराल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे 2 शब्द संपतो. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. कुडाळ नगरपंचायतीच्या भाजप नगरसेविका संध्या प्रसाद तेरसे यांनी आपल्या नगरसेवक पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. हा राजीनामा थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलाय. हा विरोधाभास तोच मला समजत नाही, कारण ज्या दिवशी मी उपोषणाला बसले त्याच्यात बऱ्यापैकी आमचे सगळे नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे असो की कुडाळ नगरपंचायतीचे सगळेच सपोर्टमध्ये होते, 2-3च नव्हते. पण हा नवीन अभ्यास त्यांनी करायला घेतला, त्यांना कोणी सांगितला, त्याच्यामध्ये कोण आहे, हा माझा स्वतःचा याच्यात अभ्यास नाही आणि अशा चुकीच्या दृष्टीने मी कधीतरी अजून अभ्यास केलेला नाही. पण सगळं काय ते नक्कीच बाहेर येईल आणि ते सगळं बाहेर येणं, ते तपासणं ह्याच्यापेक्षा माझ्यासाठी महत्वाची एवढीच गोष्ट आहे की कुडाळ नगरपंचायतीची जागा जी विकली गेली पण आहे आणि उर्वरित मूळ मालकाच्या नावात ती सगळी जागा परत एकदा कुडाळ नगरपंचायतच्या मालकीची व्हावी की 7/12. कारण आता काही जण सांगायला 104 गुंठे जागा आपल्या ताब्यात आहे, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. 104 गुंठे जागा जी ताब्यात म्हणतायत त्याचा 7/12 जो आहे तो मूळ मालकांच्या नावावर आहे. रस्ते जरी केलेले असते, उद्या रस्ता करायला जाताना जेव्हा आम्हाला आमच्या मालकीचं प्रूफ द्यावं लागेल ते आमच्याकडे नसणार असं मला वाटतं. माझा अभ्यास तोकडा असेल, अति अभ्यास करणाऱ्यांनी त्याच्यावर विचार करावा असं मला वाटतं. आमच्या पक्षातल्या माझ्या जिल्हाध्यक्ष असतील किंवा आमचे सहकारी असेल सगळ्यांनीच सांगितलं आणि माझे जे हितचिंतक आहेत त्यांचं सगळ्यांचंच म्हणणं आहे की मी राजीनामा देऊ नये. पण काही मी जसं म्हटलं की ह्या सर्व बाबींमध्ये जर आमची सत्याची बाजू आहे तरी सुद्धा जर त्याला न्याय मिळत नाहीये की जाणून बुजून मॅनिप्युलेट ज्याला म्हणतात ते जर सगळं घडवून आणलेलं आहे तर त्याचा हिस्सा मी व्हावं का असं मी जेव्हा माझ्या स्वतःला प्रश्न विचारला तेव्हा मला त्याचं उत्तर नाही आलं. म्हणून मी त्या नगरसेवक पदाचा माझा राजीनामा दिला. त्याचं मुख्य कारण म्हणजे प्रशासनाने केलेला मुख्याधिकाऱ्यांच्या माध्यमातून जो काही गैरकारभार आहे, मी याला गैरकारभार याच्यासाठी म्हणते की मुख्याधिकारी श्री औंधकर यांनी एक नाहरकत दिला, त्या आकारफोड दुरुस्तीचा नाहरकत दिला आणि तो दुरुस्तीचा नाहरकत झाल्यामुळे सदर आमच्या हिंदू कॉलनीमध्ये असलेली ओपन स्पेस 37 गुंठेपैकी जमीन विक्रीला झाली आणि ती विक्री होण्यामागे ह्या सर्वांचा भाग आहे. म्हणून मी त्यांच्या विरुद्ध आंदोलन केलं, त्यांच्याबाबत निवेदन दिलं. हे सगळं करूनही मान्य जिल्हाधिकारी मॅडमना भेटले, हे सगळं करूनही त्याच्यावर कुठलाही उपाय मिळाला नाही. म्हणून मी माझा राजीनामा दिलेला आहे. मी नगरसेवक पदाचा राजीनामा आज 21 तारखेला दिलाय. माझ्या पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनीही मला सांगितलं किंवा माझे अनेक सहकारी पण मला म्हणाले की मॅडम थांबा. पण काय झालं, ज्या सभागृहात सत्यासाठी एखादा गोष्ट मांडली त्या सभागृहात आम्ही युतीमध्ये आहोत, माझे सहकारी जर मला जाणून बुजून विरोध करत असतील तर मला ते योग्य वाटलं नाही किंवा त्यांच्यासोबत तिथे बसणं मला शक्य होणार नाही असं वाटलं. त्याच्यामुळे मी माझ्या नगरसेवक पदाचा राजीनामा दिला. वेंगुर्ला तालुक्यातील आरवली येथील श्री वेतोबा मंदिरात हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली आहे. आज पहिल्या दिवशी श्रीदेव वेतोबाजी अश्वारूढ पूजा करण्यात आली.
सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. नीट परीक्षेतील पेपरफुटी प्रकरण, दिल्लीतील आंदोलनकर्त्यांवरील लाठीमार आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या कारवाईच्या निषेधार्थ सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ काळ्या फिती बांधून मूक आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरविंद मोंडकर, प्रांतिक सदस्य प्रकाश जैतापकर, जिल्हा उपाध्यक्ष नागेश मोरिये, विजय प्रभू, सरचिटणीस रवींद्र म्हापसेकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रवीण आचरेकर, मधुकर लुडबे, सरदार ताजर, तालुकाध्यक्ष प्रदीप मांजरेकर, अभय शिरसाट, जेम्स फर्नांडिस, अभय मालवणकर, भालचंद्र जाधव, तबरेज शेख, यश गाटे, दीपक पाडावे, पीटर फर्नांडिस यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, पालक, विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज आपण ते स्वतःला पक्षी बघून बसला आहे आणि पंतप्रधान त्याचबरोबर गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री यासाठी राजीनामा द्यावाची तुम्ही मागणी केलेली आहे. काय आपण देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमित भाई शहा आणि एज्युकेशन शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी जिम्मेदारी घेऊन राजीनामे दिले पाहिजेत. नीट एक्झामबाबत युवा वर्गाने, तरुण पिढीने जे आंदोलन दिल्ली येथे चालू केलं होतं त्या संदर्भात त्यांची भेट घेऊन सरकारने बोलावयास हवं होतं तिथे जाऊन, परंतु त्यांनी बोललेले नाही आणि जेव्हा युवा वर्गाने न्याय मागितला तेव्हा त्यांच्यावर दंडुकेशाही केली. मोदी यावर काय बोलत नाहीत म्हणून आम्ही देखील जिल्हा काँग्रेसच्या वतीनं तोंडावर काळ्या फिती लावून आम्ही देखील शांत बसलो आहे. मोदींनी युवा वर्गाला नाराज केलेला आहे, अन्याय केलेला आहे, अनेक विद्यार्थ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. या निषेधार्थ जे काही देशात वातावरण आता बिघडत चाललेलं आहे ते चुकीचं आहे. याला भाजप सरकार जिम्मेदार आहे. नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित भाई शहा हे देखील जिम्मेदार आहेत. तसेच शिक्षण मंत्री देखील जिम्मेदार आहेत. त्यांनी नैतिक जिम्मेदारी घेऊन राजीनामा द्यायला पाहिजे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहद्रा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.